विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री मॅथमॅटिक्स प्लस या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, लक्षात घ्या, कारण याच्यामध्ये काय करणार आहे की हा डेरिव्हेटिव्ह मधला शेवटचा व्हिडिओ आहे आणि आतापर्यंत आपण जवळपास सगळे टाइप कव्हर केलेत, ठीक आहे। आणि जे राहिलेत किंवा जे महत्त्वाचे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे की नक्की कुठलं केलं पाहिजे, ठीक आहे। त्यामुळे शेवटला मी काही एक्झाम्पल दिलेत की ज्याच्यामध्ये काय की जर सोडवाय आपण गेलो तर ती खूप लेंथी प्रोसेस आहे, त्याला शॉर्टकट नाही आहेत। मग ते एक्झाम्पल काय करायचे की लिस्ट आउट करून ठेवायचे की ती एक्झाम्पल कदाचित सीईटी लिहू शकतात, लक्षात घ्या, ठीक आहे। मग आता बघा, आपण 1 बाय 1 ट्रिक बघूयात, त्याच्यानंतर मी तुम्हाला एक्झाम्पल सांगणार आहे आणि दोन महत्त्वाचे एक्सरसाइज आहेत, लक्षात घ्या। एक 2.6 आणि एक 2.7। तुमच्या टेक्स्टबुक मधील 2.6 आणि 2.7 हा एक्सरसाइज व्यवस्थित परफेक्ट करून ठेवायचा तुम्हाला डिफरन्शिएशनसाठी, कारण त्याच्यातली जी काय प्रूव्ह दॅटची एक्झाम्पल आहेत ना ती आहे तशी एक्झाम्पल येतात। मग प्रूव्ह दॅटच्या एक्झाम्पल मध्ये काय करतात ते की आपल्याला जर डबल डेरिव्हेटिव्हचं एक्झाम्पल असेल म्हणजे त्याच्यामध्ये सांगतात की प्रूव्ह दॅट 1 + x ब्रॅकेट स्क्वेअर dy/dx। मग त्या अशा एक्झाम्पल मध्ये आपल्याला काय करायला लागतं की प्रूव्ह करायला लागतं, लक्षात घ्या। मग त्या एक्झाम्पल मध्ये जो शेवटचा पार्ट असतो तो काय करतात ते कट करून आपल्याला तिथं ऑप्शन मध्ये देतात की इथं काय असेल, मग तो पण आपण पार्ट घेणार आहे। त्यामुळे हा थोडासा व्हिडिओ जरा मोठा होईल, लक्षात घ्या। आता बघा की पहिली nth डेरिव्हेटिव्ह ट्रिक काय की d⁻n e⁻ax = a⁻n e⁻x। आता ही ट्रिक काय बघा की जर n म्हणजे काय सांगा की कितवं डेरिव्हेटिव्ह आहे ते, म्हणजे आता इथं 4th डेरिव्हेटिव्ह आहे, ठीक आहे। a म्हणजे काय सांगा की x चा कोएफिशियंट असणार आहे। मग आता याचं कन्वर्जन आपल्याला याच्यात करायचं असेल म्हणजे डेरिव्हेटिव्ह काढायचं असेल तर कसं काढणार आपण हे बघा, इथं a⁻n दिले। आता a इथं काय सांगा 2, म्हणजे इथं काय होणार 2⁻4, बरोबर आहे। आणि इथं काय होणार सांगा e⁻ax। e⁻ax चा अर्थ काय की e⁻ काय सांगा इथं 2x। मग जर आता तुम्ही सिम्प्लिफाय केलं तर कसं येणार सांगा 2⁻4 किती सांगा 16, म्हणजे इथे किती येणार आहे 16, ठीक आहे। आणि e⁻ काय सांगा 2x। झालं, लक्षात आलंय। मग आता बघा सेकंड एक्झाम्पल जर बघितलं तर याच्यामध्ये काय आहे की आता d⁻7 आहे, बरोबर आहे, 7th डेरिव्हेटिव्ह ऑफ e⁻11x। आता या ठिकाणी तुम्हाला नंबर फाइंड करता आला, लक्षात घ्या, पण इथं जर बघितलं तर 11⁻7 हे पॉसिबल नाही, ऑप्शन मध्ये आहे तसंच असणार, लक्षात घ्या। मग आता इथं काय करणार आपण की 11⁻7 e⁻11x। सोपं आहे, म्हणजे आता या टाईपचं जी काय ट्रिक आहे ती मी तुम्हाला सांगितले। आता मॅक्सिमम तर आतापर्यंत मी बघितलंय तिथपर्यंत आलेलं नाही, लक्षात घ्या। तरी पण हे करून ठेवा, जर आलंच एक्झामला तर माहीत असावं, ठीक आहे। विद्यार्थी मित्रांनो, आता nth डेरिव्हेटिव्ह मधील सेकंड ट्रिक काय बघा की d⁻n/x⁻n a⁻x, ठीक आहे। याच्यामध्ये काय आहे की a⁻x log a⁻n आहे, ठीक आहे। म्हणजे सोपं आहे, लक्षात घ्या, अवघड नाहीये। म्हणजे आता इथं कसं सोडवणार तुम्ही सोडवताना की a म्हणजे काय पहिल्यांदा माहिती पाहिजे। a म्हणजे लक्षात घ्या इथं असणार आहे 71 बेस असणार, लक्षात घ्या। मग 71 काय सांगा इथं x, म्हणजे हे आहे तसंच येणार आहे, म्हणजे 71x म्हणजे a⁻x इंटू log a। आता हा a⁻x चा फॉर्म्युला ऍक्च्युली log a म्हणजे काय सांगा a येणार आहे का नाही, a म्हणजे इथं काय सांगा 71 म्हणजे log 71 आणि n म्हणजे काय सांगा n म्हणजे हा 9 असणार, लक्षात घ्या। n म्हणजे काय असणार आहे 9, म्हणजे इथं काय येणार सांगा 9। झाला आन्सर, सोपं आहे। आता आपण हे एक्झाम्पल बघूयात। याच्यामध्ये काय बघा की पुन्हा तेच काय सांगा 8⁻x आहे तसंच राहणार आहे, त्यात काय बदल नाहीयेच। आणि log 8 आणि किती सांगा 3 सेम, लक्षात आलंय। म्हणजे आता काय करायचं की आता डेरिव्हेटिव्हचे जेवढे आपले टाइप झालेत, जेवढे पार्ट झालेत, व्यवस्थित सगळे शॉर्टकट जेवढ्या काही ट्रिक आहेत त्या लिहून काढा। जवळपास तुम्हाला असं लक्षात येईल की जवळपास सगळेच टाइप क्लिअर झालेत आणि या व्हिडिओ नंतर तर सगळेच टाइप क्लिअर होणार आहेत। फक्त एक्स्ट्रा जे काय करायला लागणार आहे तुम्हाला त्यासाठी काय करायला लागेल की 2.6 एक्सरसाइज आणि 2.7 मी सारखं याच्यासाठी सांगतोय की त्या एक्सरसाइज मधील एक्झाम्पल्स आहेत तशी येतात सीईटीला न बदलता। मग ते पण आपण घेणार आहे थोडंफार, आणि काही टिपिकल एक्झाम्पल की जिथं आपल्याला कन्फ्युजन होऊ शकतं, लक्षात घ्या, असे एक्झाम्पल पण आपण घेऊयात। मग आता हे nth डेरिव्हेटिव्ह लक्षात आला असेल, मग आता आपण दुसरा टाइप घेऊयात जो पुस्तकातला आहे, लक्षात घ्या, ठीक आहे। विद्यार्थी मित्रांनो, आता नेक्स्ट टाइप काय बघा की हा जो क्वेश्चन आहे तो तुम्ही टेक्स्टबुक मध्ये बघितला असेल, लक्षात घ्या।
2.7 एक्झरसाइज. मी पुन्हा एकदा सांगतो, तो व्यवस्थित करायचा आहे, त्यातला प्रश्न ना प्रश्न सोडवायचा आहे, कारण आहे तसं एक्झाम्पल सीईटीला आलेले, लक्षात घ्या. ठीक आहे. मग आता त्यातला एक टाईप मी सांगतो. बरं, हे एक्झाम्पल सोडवताना त्याच्या काही टिपिकल स्टेप्स आहेत, त्या टिपिकल स्टेप लक्षात ठेवायच्या, तुम्हाला एक्झाम्पल सुटणार, लक्षात घ्या. ठीक आहे. बरं, जे आपण आन्सर आता जे आपण फाइंड करणार आहे तेच आन्सर तुम्ही जर एक्झरसाइज सोडवला तर त्या एक्झरसाइज मधील 3 ते 4 एक्झाम्पलचे सेम आहे तसे आन्सर्स आहेत. मग तुम्हाला करायचं आहे काय, व्यवस्थित सोडवा, ॲनालिसिस करा की नक्की कुठल्या क्वेश्चनचं काय आन्सर आहे, प्रूव्ह दॅट व्यवस्थित बघून ठेवा. एक्झाममध्ये आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट सुटणार, लक्षात घ्या. गणित येते लक्षात. आता बघूयात आपण आपल्याला काय करायचं की हे त्यांनी दिलंय पूर्णपणे. आता आपल्याला काय असतं की बोर्डसाठी आपल्याला हे प्रूव्ह दॅट म्हणून असतं, पण आता इथं आपल्याला काय करायचं की इक्वल्स टू काय असेल असं त्यांनी विचारलंय. मग आता काय करणार बघा, आपण आहे तसं फंक्शन लिहून घेऊयात. वाय इक्वल्स टू, आता हे थोडंसं मोठं होईल, समजून घ्या. वाय इक्वल्स टू साइन ऑफ एम कॉस इनवर्स एक्स. ठीक आहे, एम कॉस इनवर्स एक्स हे झालं. त्याच्यानंतर हा जो साइन आहे तो इकडं आणा. साइनचा काय होणार, इनवर्स, म्हणजे काय होणार इथं साइन इनवर्स एक्स इक्वल्स टू एम कॉस इनवर्स एक्स. आता पहिली स्टेप काय सांगा, डिफरन्शिएट. दुसरी स्टेप क्रॉस मल्टिप्लिकेशन. तिसरी स्टेप स्क्वेअरिंग बोथ साइड. चौथी स्टेप अगेन डिफरन्शिएट. आणि पाचवी स्टेप काय असणार आहे, डिवाइड बोथ साइड किंवा डिवाइड थ्रू आउट 2dy/dx. या आहे तशा स्टेप्स तुम्हाला यूज करायच्यात. बघा मी स्टेप्स लिहून देतोय. बघा पहिली स्टेप काय सांगा, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. ठीक आहे, विथ रिस्पेक्ट टू एक्स. सेकंड स्टेप काय सांगा, त्याच्यानंतर क्रॉस मल्टिप्लिकेशन. ठीक आहे. तिसरी स्टेप काय सांगा, इथे डिफरन्शिएट क्रॉस मल्टिप्लिकेशन झाल्यानंतर स्क्वेअरिंग बोथ साइड, लक्षात घ्या. त्याच्यानंतर चौथी स्टेप काय सांगा, इथं अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, पुन्हा डिफरन्शिएट करायचं. आणि पाचवी स्टेप काय सांगा, डिवाइड थ्रू आउट बाय 2dy/dx. या एवढ्या स्टेप फक्त फॉलो करायच्या. मग आता एक एक्झाम्पल तुम्हाला मी सोडवून दाखवतो. बाकीचे एक्झाम्पल एक व्यवस्थित समजून घेतलं ना की बाकीचं पटकन सुटतं, लक्षात घ्या. येतं लक्षात. बरं, याच्यामध्ये ट्रिक आपण अशी वापरू शकत नाही, कारण इक्वल्स यांच्या पुढं काय आहे हे तुम्हाला सोडवल्याशिवाय जमणार नाही, किंवा तुम्हाला एक तर अगोदर माहिती पाहिजे की बघितलं पाहिजे की हां हे एक्झाम्पल मी बघितलंय, इक्वल्स यांच्या पुढं ऑप्शनमधला हा टर्म आहे. ठीक आहे. आता बघा इथं आपण पहिल्यांदा काय करणार, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. सांगा साइन इनवर्स एक्स डेरिव्हेटिव्ह 1/√1 - आता इथं काय चुकलं माझं, वाय पाहिजे ना इथं, आणि इथं काय पाहिजे सांगा, y² इंटू वायचं डेरिव्हेटिव्ह dy/dx इक्वल्स टू, पुन्हा याचं डेरिव्हेटिव्ह काय येणार बघा, एम तसंच कॉस इनवर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह -1/√1 - x². ठीक आहे. डिफरन्शिएट केलं, पहिली स्टेप झाली आपली. दुसरी स्टेप क्रॉस मल्टिप्लिकेशन. मग क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं काय होणार सांगा, √1 - x² dy/dx इक्वल्स टू -m ब्रॅकेटमध्ये √1 - y². क्रॉस मल्टिप्लिकेशन झालं, दुसरी स्टेप झाली. आता काय सांगा, स्क्वेअरिंग बोथ साइड, दोन्ही साईडचा स्क्वेअर करा. स्क्वेअर केल्यानंतर बघा काय होणार आहे की रूट कॅन्सल होणार, राहणार 1 - x². याचा मात्र काय होणार आहे, dy/dxचा स्क्वेअर होणार, होल स्क्वेअर होणार आहे इक्वल्स टू, याचा स्क्वेअर झाल्यानंतर मायनस साइन कॅन्सल होणार, म्हणजे काय होणार सांगा इथं +m². आणि याचा स्क्वेअर केल्यानंतर काय होणार, रूट निघून जाणार आहे, म्हणजे काय होणार 1 - y². स्क्वेअर केलं की अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग अगेन डिफरन्शिएट कसं करणार बघा, आता नीट लक्ष द्यायचं व्यवस्थित. बघा या दोघांच्यात प्रोडक्ट टूल वापरायचं आपल्याला, म्हणजे मी इथं लिहितो वाटल्यास अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. आता पुन्हा अगेन डिफरन्शिएट करताना प्रोडक्ट टूल वापरायचा आहे. पहिली टर्म तशीच, म्हणजे 1 - x² आहे तसंच राहणार, म्हणजे इथे येणार आहे 1 - x² तसंच इंटू dy/dx ब्रॅकेट स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह काय येणार सांगा इथं 2dy/dx इंटू, आता हे स्क्वेअरचं झालं, आता dy/dxचं डेरिव्हेटिव्ह d²y/dx² प्लस पुढे काय सांगा dy/dx ब्रॅकेट स्क्वेअर आहे तसंच राहणार, म्हणजे काय राहणार बघा इथं dy/dx ब्रॅकेट स्क्वेअर आहे तसंच, आणि 1 - x²चं डेरिव्हेटिव्ह -2x, म्हणजे इथं काय येणार सांगा पुन्हा -2x. हे झाल्यानंतर या साईडचं डेरिव्हेटिव्ह काढायचं आपल्याला इक्वल्स टू, मग बघा इथं लिहितो इक्वल्स टू m² तसंच इंटू 1चं डेरिव्हेटिव्ह 0 - y² -2y
आणि वायचा डेरिव्हेटिव्ह dy/dx. ही स्टेप झाल्यानंतर तुम्हाला थ्रू आउट कशाने डिवाइड करायचं सांगा, डिवाइड 2dy/dx. मग बघा जर आपण 2dy/dx ने डिवाइड केलं तर काय होणार बघा, हे कॅन्सल dy/dx ला. त्याच्यानंतर हा 2 dy/dx ब्रॅकेट स्क्वेअर आहे त्यातला एक कॅन्सल, म्हणजे हा 2 पण काय झाला कॅन्सल. त्याच्यानंतर इथं सुद्धा बघा हा 2 कॅन्सल. ठीक आहे, हे dy/dx कॅन्सल. डिवाइड केल्यानंतर त्याच्यानंतर आता शिल्लक काय राहिलं बघा, 1 - x². हे 2dy/dx गेलंय, राहिलं काय सांगा इथं d²y/dx² प्लसच्या ऐवजी मी मायनस लिहितो कारण इथं साइन मायनस आहे, म्हणजे मायनस काय ना सांगा इथं dy/dx चा ब्रॅकेट स्क्वेअर होता त्यातला एक dy/dx कॅन्सल झालाय, म्हणजे इथं येणार आहे dy/dx. बरोबर आहे का. आणि अजून काय राहिलं सांगा, इथलं x राहिलं लक्षात घ्या, म्हणजे इथं काय येणार आहे x. ठीक आहे, इक्वल्स टू आता बघा हे मायनस साइन अजून आहे म्हणजे -m². आणि अजून काय शिल्लक आहे y, म्हणजे तुम्हाला जो ऑप्शन पाहिजे तो ऑप्शन काय आहे -m²y. मग प्रूव्ह दॅटच्या एक्झाम्पलमध्ये आपण काय करतो, हे मायनस तर प्लस करतो. इथं तुम्हाला काय करतात ते विचारतात की काय असेल तिथं, येतं लक्षात. मग आता या टाईपचे एक्झाम्पल मी तुम्हाला देणार आहे सोडवायला. ठीक आहे, आणि तुम्हाला मी एक्झरसाइज सांगितलाय, परफेक्ट करा, तुमची मार्क जाणार नाही डिप्रिसिएशनची. ठीक आहे, मग आता आपण या टाईपचे एक्झाम्पल बघूयात की तुम्हाला सोडवायचे ते. ठीक आहे, ते परफेक्ट करायचे. विद्यार्थी मित्रांनो, आता इथं एक्झाम्पल मी तुम्हाला होमवर्कसाठी दिलेत, पण ही सगळी एक्झाम्पल आपल्या टेक्स्टबुक मधली आहेत लक्षात घ्या. मग आता तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये एक्झरसाइज सांगतो 2.7, तो परफेक्ट करायचा तुम्हाला. आणि इथं जे काय तुम्हाला मी जे स्क्वेअर ब्रॅकेट दिलेत, हे बॉक्स दिलेत, हे असेच तुम्हाला एक्झाम्पलमध्ये जे CET साठी क्वेश्चन्स येतात लक्षात घ्या. आणि ह्याचे आन्सर्स मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्यवस्थित प्रॅक्टिस करायची. तुम्हाला डेरिव्हेटिव्हचे जे काय एक्झाम्पल्स असणार ते सगळी सोपी जाणार लक्षात घ्या. आणि याला जास्त वेटेज आहे, त्यामुळं हे जरी टाईप जास्त वाटत असतील तरी 1 बाय 1 आता आपण एक पार्ट कंप्लीट केलेला आहे. त्यासाठी मी एका व्हिडिओमध्ये हे सगळं कंप्लीट केलेलं नाही आहे. येते लक्षात. आता हा टाईप तुमचा कंप्लीट झाला. आता याच्यानंतर अजून आपल्या पुस्तकातली एक टिपिकल एक्झाम्पल्स आहेत की त्याच्यामध्ये शॉर्टकट नाही आहे लक्षात घ्या, काय म्हणजे त्याला शॉर्टकट वापरता येऊ शकत नाही, पण हां ती एक्झाम्पल CETला येऊ शकतात. मग ती प्रूव्ह दॅटचे एक्झाम्पल असतील किंवा थोड्याशा प्रॉपर्टीज आहेत. ठीक आहे, मग आता तशी एक्झाम्पल मी घेणार आहे. आता काही एक्झाम्पल आहे तशी देणार आहे लिहून, dy/dx इक्वल्स टू जे काय आन्सर असेल ते एक्झाम्पल तुम्ही लिहून घ्या व्यवस्थित. ती फक्त ओव्हरलुक करायचे, लक्षात ठेवायचे, कारण एक्झाम्पल बदलणार नाहीये. CETला आहेत तशी एक्झाम्पल येतात. ठीक आहे, मग आता हे व्यवस्थित बघा, स्क्रीनशॉट काढून घ्यायचा, हे सोडवा एक्झाम्पल. आणि आता जे आपण नवीन एक्झाम्पल आहेत म्हणजे जरा वेगळी टिपिकल एक्झाम्पल म्हणतो त्याला आपण, मग तशी एक्झाम्पल बघूयात. आता विद्यार्थी मित्रांनो, आता ह्या दोन एक्झाम्पलमध्ये काय बघा, जर टिपिकल एक्झाम्पल आहेत म्हणजे काय की इथं जर तुम्हाला लॉगॅरिथमिकची प्रॉपर्टी पार्ट असेल तर एक्झाम्पल सुटणार आहे पूर्णपणे. ठीक आहे, मग त्यासाठी ती प्रॉपर्टी बघा काय. आता हे एक्झाम्पल तुम्ही याच्या अगोदर सोडवलं असेल तर चांगली गोष्ट आहे, पण नसेल सोडवलं तर व्यवस्थित लक्ष द्या. बघा आता इथं काय करायचं बघा, y इक्वल्स टू हे काय 4. ठीक आहे, log टू द बेस 2 ऑफ sin x आहे. मी करणार आहे काय इथं 4 म्हणजे 2चा स्क्वेअर, हे पण इंडेक्सला आहे म्हणजे इथे येणार आहे log टू द बेस 2 ऑफ sin x प्लस 9 म्हणजे 3चा स्क्वेअर, इथं log टू द बेस 3 ऑफ cos x. आता बघा लॉगची प्रॉपर्टी 2 हा पुढे वरती जाऊ शकतो साइनच्या, म्हणजे काय येणार आहे 2 रेज टू log टू द बेस 2 ऑफ sin स्क्वेअर x प्लस 3 रेज टू log टू द बेस 3 ऑफ पुन्हा तीच प्रॉपर्टी cos स्क्वेअर x. आणि आता तुम्हाला लॉगॅरिथमिकची प्रॉपर्टी माहित असेल तर लक्षात येईल तुमच्या की 2 रेज टू log टू द बेस 2 म्हणजे जो नंबर इथे तो जर लॉगच्या बेसला असेल इंडेक्समध्ये तर डायरेक्ट आपला आन्सर असतं sin स्क्वेअर x. ही प्रॉपर्टी कशाची, लॉगॅरिथमिकची प्रॉपर्टी आहे. ठीक आहे, म्हणजे बघा आता इथं काय होणार सांगा, sin स्क्वेअर x येणार आहे प्लस इथं काय येणार सांगा cos स्क्वेअर x. आणि तुम्हाला माहिती आहे की sin स्क्वेअर x प्लस cos स्क्वेअर x इक्वल्स टू किती असतं 1. डिफरन्शिएट अजून आपण केलंच नाही लक्षात घ्या, सिम्प्लिफिकेशनच चाललंय. मग बघा याचा आन्सर काय येणार आहे dy/dx इक्वल्स टू काय सांगा 0, कारण कॉन्स्टंट टर्म डेरिव्हेटिव्ह 0. आणि हा क्वेश्चन CETला आलेला आहे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यामुळे हा टाईप व्यवस्थित क्लिअर करा. हे काय होतं की तुम्हाला इथं पटकन लक्षात येत नाही. ठीक आहे, आणि आता हे एक्झाम्पल तुम्हाला मी सोडवाय दिलेलं आहे.
ह्याचा आन्सर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायचं आहे. ठीक आहे, आता हा टाईप तुमच्या व्यवस्थित लक्षात आलाय. आता आपण याच टाईपचा असं तर वेगळं गणित घेऊयात. म्हणजे आता हा एक टाईप झाला, त्याच्यानंतर अजून दुसरा टाईप की ज्याच्यामध्ये काय असणार आहे सांगा, की साइन इनवर्स एक्स प्लस कॉस इनवर्स एक्स इक्वल्स टू काय असं सांगा, π/2. ही प्रॉपर्टी आपण यूज करतो. आता तो टाईप बघूयात. आता बघा हे एक्झाम्पल, याच्यामध्ये काय की आपल्याला x² × y² इक्वल्स टू टॅन इनवर्स ऑफ अँगल प्लस कॉट इनवर्स ऑफ अँगल. आता इथं तुम्हाला महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं आहे की मी प्रॉपर्टी सांगणार आहे तुम्हाला. पहिली प्रॉपर्टी मी मगाशी सांगितली तुम्हाला की साइन इनवर्स एक्स प्लस कॉस इनवर्स एक्स इक्वल्स टू काय असतं सांगा, π/2. दुसरी प्रॉपर्टी टॅन इनवर्स एक्स प्लस कॉट इनवर्स एक्स इक्वल्स टू π/2. म्हणजे जर अँगल सेम असेल, म्हणजे बघा इथं एक्सच पाहिजे असं काय नाही आहे. टॅन इनवर्स ऑफ अँगल प्लस कॉट इनवर्स ऑफ अँगल सेम आहे, म्हणजे याचा आन्सर काय येऊ शकतं सांगा, π/2. ही प्रॉपर्टी व्यवस्थित लक्षात पाहिजे. म्हणजे काय होणार सांगा, इथं आन्सर इथे येणार π/2, पण इकडचं आहे ना x² y². लक्षात आलं. आता याला डिफरन्शिएट करा. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू काय सांगा, x. म्हणजे इथं मी प्रोडक्ट रूल वापरणार आहे. आता बघा x² तसंच y² डेरिव्हेटिव्ह 2y dy/dx प्लस y² तसंच x² डेरिव्हेटिव्ह 2x इक्वल्स टू ही कॉन्स्टंट टर्म डेरिव्हेटिव्ह 0. म्हणजे बघा आता जर मी ही टर्म पलीकडे नेली आणि इंटूचं अपॉन केलं तर dy/dx ची व्हॅल्यू मिळेल मला. म्हणजे बघा dy/dx इक्वल्स टू प्लस तर काय होणार मायनस 2xy² अपॉन इंटूचं काय होणार आहे अपॉन, म्हणजे काय होणार आहे 2x²y. आता कॅन्सल करा बरं, 2 ला 2 कॅन्सल, x² मधलं एक x कॅन्सल, y² मधलं एक y कॅन्सल. शिल्लक राहिलं काय -y/x dy/dx. हे आन्सर शिल्लक राहिलं. म्हणजे हे एक्झाम्पल अवघड नव्हतं, लक्षात घ्या. आणि या टाईपचे एक्झाम्पल CETला येतात. दिसताना खूप मोठं दिसतंय. प्रॉपर्टी पार्ट असेल तर लगेच सुटणार आहे. ठीक आहे, आता तीच प्रॉपर्टी इथं वापरायची आपल्याला. पण मी तुम्हाला प्रॉपर्टी काय सांगितली आहे, साइन इनवर्स एक्स प्लस कॉस इनवर्स एक्स इक्वल्स टू π/2. ठीक आहे, मग आता इथं तर कॉस इनवर्स नाही आहे, मग काय करणार आता, काय करायचं बघा. तुम्हाला साइन इनवर्स आणि असं सेक इनवर्स देतील किंवा इथं कोसेक इनवर्स देतील, पुढं कॉस इनवर्स देतील, ओळखता आलं पाहिजे तुम्हाला. बघा y इक्वल्स टू साइन इनवर्स एक्स प्लस मी सेकचा करणार आहे कॉस इनवर्स, पण ज्यावेळेस मी सेकचा कॉस इनवर्स करणार त्यावेळेस अँगलचा रेसिप्रोकल होणार आहे. 1/x चा x होणार, लक्षात घ्या. आणि मला सांगा आता प्रॉपर्टी आत्ताच सांगितली आहे साइन इनवर्स एक्स प्लस कॉस इनवर्स एक्स, काय सांगा π/2. डेरिव्हेटिव्ह सांगा dy/dx, कॉन्स्टंट टर्म आहे डेरिव्हेटिव्ह 0. लक्षात आलंय. म्हणजे तुम्हाला ही प्रॉपर्टी माहीत असणं गरजेची आहे. आता मागची लॉगची ही π/2ची, हे कसं होतं की तुम्ही भरपूर एक्झाम्पल सोडवता पण ह्या प्रॉपर्टी व्यवस्थित लक्षात राहत नाहीत. मग त्या प्रॉपर लक्षात ठेवा, लिहून ठेवा या प्रॉपर्टीज. जाताना तुम्हाला एक्झामला जाताना तुम्हाला ते बघता आलं पाहिजे, रिवाइज करता आलं पाहिजे. येतं लक्षात. आता हे एक झालं. आता आपण दुसरं एक्झाम्पल बघूयात दुसऱ्या प्रॉपर्टीचं. विद्यार्थी मित्रांनो, आता इथं मी काही टिपिकल एक्झाम्पल दिलेत, लक्षात घ्या. ठीक आहे, बरं ही सगळे एक्झाम्पल तुमच्या टेक्स्टबुक मधले आहेत. पण इथं काय की सगळे एक्झाम्पल सोडवायला ट्रॅडिशनल मेथडनं खूप वेळ लागतो, लक्षात घ्या. त्यामुळे ते एक्झाम्पलचे जे काय आन्सर्स आहेत ते व्यवस्थित लक्षात ठेवा, जेणेकरून ते आलं एक्झाम्पल की तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, आता येत असेल तुम्हाला तर काय प्रॉब्लेम नाही आहे. पण आता हे जर सोडवायचं झालं किंवा हे सोडवायचं झालं तर याला टिपिकल स्टेप आहे, टिपिकल काय सांगा मेथड आहे. मग आता ते सोडवायचं म्हटलं तर तुम्हाला जास्त वेळ लागणार. ठीक आहे, मग आता हे व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण हे येऊ शकतं एक्झाममध्ये. आता याच्याबद्दल सांगायला गेलं तर आता हे माहिती आहे तुम्हाला एक्झाम्पल की ज्याचं डेरिव्हेटिव्ह y/, सिंगल डेरिव्हेटिव्ह y/x असतं, त्याचं डबल डेरिव्हेटिव्ह फिक्समध्ये काय असतं सांगा, 0. ठीक आहे, डबल डेरिव्हेटिव्ह काय असतं फिक्समध्ये, 0 असतं. आता हा क्वेश्चन बघा, हा क्वेश्चन काय विचारलाय, x3 × y⁴n इक्वल्स टू x + y⁻10 फाइंड n. फाइंड n म्हणजे n कसं फाइंड करणार आता बघा की 3 + n इक्वल्स टू 10. 3 + n इक्वल्स टू 10. मग n इक्वल्स टू किती येणार सांगा, 7. लक्षात आले. मग ह्या टाईपचा क्वेश्चन पण विचारलेला आहे एकदा. त्याच्यानंतर ax² + 2hxy + by² इक्वल्स टू 0, याचं डबल डेरिव्हेटिव्ह 0 असतं, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे टिपिकल एक्झाम्पल आहे, सॉल्व्डमध्ये एक्झाम्पल आहे, लक्षात घ्या. ह्याचं प्रूफ काय आहे, dy/dx इक्वल्स टू 1/x³y. तुम्ही जर टेस्ट सिरीज किंवा तुम्ही जर क्वेश्चन पेपर सोडवले असतील तर त्याच्यामध्ये हे एक्झाम्पल नक्की विचारलं असेल. आता बघा x = y = म्हणजे लक्षात घ्या, आता इथं पॅरामेट्रिक फॉर्म आहे, हा पॅरामेट्रिक फॉर्म आहे. हा पॅरामेट्रिक फॉर्मचे एक्झाम्पल पण व्यवस्थित करायचे तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्हाला x y साठी फंक्शन विचारलेलं असतं आणि अजून काय विचारतात
की फाइंड dy/dx ॲट x = π/4. मग त्या टाईपचे एक्झाम्पल पण लिहितात, लक्षात घ्या. मग ते व्यवस्थित करा. अजून त्याच्यानंतर हे घ्या, पॅरामेट्रिक फॉर्मचंच आहे आणि हे 2.7 मधलं एक्झाम्पल आहे, लक्षात घ्या. हे आता हे सोडवायला खूप मोठी मेथड आहे, लक्षात घ्या. येते लक्षात. मग आता हे पूर्णपणे तुम्हाला कंप्लीट करायचं व्यवस्थित. त्याचबरोबर मी जे सांगितलेत एक्झरसाइज 2.6, 2.7 पॅरामेट्रिक फॉर्म व्यवस्थित करा. इथं आपला डिफरन्सिएशन पूर्णपणे संपतोय. आता आपण ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह चालू करणार आहे. ठीक आहे. मग आता हे व्यवस्थित स्क्रीनशॉट काढून घ्या, सोडवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रामध्ये शेअर करा. धन्यवाद.